महाविकास आघाडी आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या राजकारणात पुन्हा एकदा चर्चांना उधाण आलंय। कारण ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली। आष्टीकर शिंदेंच्या भेटीला गेल्यामुळे राजकीय चर्चांना जोर आलाय। मात्र या सगळ्या चर्चांवर स्वतः एकनाथ शिंदेंनी प्रतिक्रिया दिली। मी उपमुख्यमंत्री असल्यानं सर्व पक्षांचे आणि सर्व नेते मला भेटत असतात असं म्हणत शिंदेंनी या भेटीला वेगळं महत्त्व असल्याचं अधोरेखित केलं। या भेटीनंतर राजकीय वर्तुळात विविध तर्कवितर्कांना सुरुवात झाली आहे। माझ्याकडे मी उपमुख्यमंत्री असल्यामुळे माझ्याकडे सर्व पक्षाचे खासदार आमदार येतात। त्यांची त्या मतदारसंघातली कामं असतात, नगर विकासाची कामं असतात, हाऊसिंगची कामं असतात, अनेक कामं असतात, त्यामुळे ते येतात।